एका लग्नाची दुसरी गोष्ट सुख घाली माझ्या दारी पिंगा असं म्हणाल्या माई. हो, आणि त्यांना हे कळतंय की आम्हाला दोघांना स्पेस द्यायला हवी. पण मग तुम्ही आत्ती आता आणि तू आणि पप्पा सुद्धा ना जगबुडी झाल्यासारखे चेहरे करून फिरणं बंद करा घरात. तुमच्या दोघांच्या मनात डिवोर्स वगैरे घ्यायचं घोळत नाहीये ना? काय झालं राजा? का चिडचिड करतोयस तू? नको चिडू, मी आहे ना. हे सगळं असं नाही व्हायला पाहिजे. आता हे सगळं काय झालंय? माझ्या घरची माणसं बोलत नाहीत माझ्याशी, सतत रागवतात, चिडचिड करतात. हे बघ, ते सगळे तुझ्यावर रागावतात, हक्काने रागावतात, कारण त्यांचं खूप प्रेम आहे तुझ्यावर. मग तू का रागवतेस माझ्यावर? तू असं बघत राहिलास माझ्याकडे तर याचं उत्तर नाही देऊ शकणार मी तुला. सांगणार आता, सांग ना. का तूही साधं सरळ सोपं आयुष्य जगायचा प्रयत्न करतोय बेटा मी, पण तू सगळं अवघड करून टाकतेस बघ. कळत नाही मला, तुम्ही आजकालची तरुण मुलं ही इतकी साधी सोपी गोष्ट तुमच्यासाठी काय इतकी तुम्ही कठीण करून घेतली. मग भीती वाटते, भीती वाटली की मग कशाचा तरी आधार घ्यावासा वाटतो. पिल्ला फार फार हवालदिल झालोय बघ, इतका आयुष्यात कधी झालो नको. आमच्या दृष्टीने आता तुम्ही दोघं एकच आहात. तुम्हाला दोघांना आम्ही वेगळं मानूच शकत नाही. आता बघ ना राधा, एक दिवस नाहीये या घरात तर तू केवढा अस्वस्थ झालायस. काय चिडचिड काय करतोयस, सारखा स्वतःच्याच विचारात हरवलेला काय आहेस? हा घना, हे बघ, तुमचे जे काही मतभेद असतील ना ते लवकरात लवकर मिटवून टाका ना. अरे सॉरी नाही, नुसतं बॉरी म्हणलंस ना तरी राधा आत्ता पळत घरी येईल बघ. अरे यार आई, तुला कळत नाही का? मी तुला किती वेळा सांगितलंय की तुला वाटतंय तितकं सोपं नाही आहे. ते सोपं नाही, आमचं वेगळं आहे. अरे काय वेगळं आहे? वेगळं आहे म्हणजे काय? माणसाचे स्वभाव वेगळे असतात म्हणून त्याच्या वागण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. म्हणजे प्रेमाची पद्धत तुमची वेगळी असेल पण प्रेम तेच असतं ना. अरे जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी प्रेम सारखंच असतं. आणि मला नक्की माहितीये की माझा घना कधीही कोणालाही दुखवणार नाही. आणि तो असा उदास असेल तर मला मुळेच सहन होणार नाही. तू इमोशनल बोल नको आता. मी खूप रागवेन तुझ्यावर, मी खूप खूप चिडेन मी तुझ्यावर. राघव बघू नको रे राजा, तू नको राघव बिगूस. तू आपला तुझे जोक्सच सांग. सांगू तुला एक नवीन जोक? झोपत आयडी काय रे? आय एम बॉडी गर्ल. सोनिया एका लग्नाची दुसरी गोष्ट सुख घाली माझ्या दारी पिंगा.